नमस्कार, पळोवया प्रायम खबरो। गोंयची मायनिंग केस सुप्रीम कोर्टात व्यवस्थित मांडची म्हूण केंद्रीय पर्यावरण आनी खण मंत्रालया कडेन उलयतलो। केंद्रीय शेतकी मंत्री शरद पवाराचे आझाद मैदानावेल्या आंदोलकांक उतर, शिष्टमंडळ व्हरतले दिल्ली। गोंयचे लोकायुक्त दुरुस्ती विधेयकाक राज्यपालान मान्यता दिवची न्ही। अरविंद केजरीवालाचे आम आदमी पक्षाची राज्यपालाकडेन मागणी। पक्षाचे शिष्टमंडळ मेळ्ळे राज्यपालाक। 10 तारखेर गोंयांत सभा। मराठी राजभास जावची म्हूण SMS आनी फेसबुकावेल्यान मोहीम। 15 दिसां भितर 40 आमदारांक दितले निवेदनां। कोंकणीवाद्यांनी तेंको दिवचो, मराठी राजभाषा आंदोलनाचो उलो। प्रियोळ घालवाड्यार गव्यांनी घालो धुमाकूळ। शेतां पिकाक काबार। शेतकारांनी विशय पावयलो रान खात्या मेरेन। गव्यांचेर उपाय काडचो, लुकसाण भरपाय दिवची मागतात शेतकार। मोपा विमानतळाचेर भाजपा काँग्रेसी मदीं फिक्सिंग। आमदार विजय सरदेसायाचो आरोप। मोपाचें काम बंद वडयलें ना जाल्यार दोनूय पक्षांक लोकसभा वेंचणुकेत शिकयतले बुद्ध। मोपा विरोधकांची केळशे जाली सभा। खबर विस्तारान। सुप्रीम कोर्टात गोंयची मायनिंग केस सुप्रीम कोर्टात व्यवस्थित मांडची म्हूण केंद्रीय पर्यावरण आनी खण मंत्रालया कडेन उलोवन यत्न करपाचें उतर केंद्रीय शेतकी मंत्री शरद पवारान सोमारा गोवा मायनिंग लोकांचो मंचाच्या आंदोलकांक दिलां। फाटले कांय दीस धरण्याक बशिल्ल्या लोकांक सोमारा आझाद मैदानाचेर वचून शरद पवार मेळ्ळो। कायदेशीर मायनिंग बेगोबेग सुरू जावचें म्हूण केंद्रांतले संबंदीत मंत्रालया कडेन उलोवपाचें उतर ताणें दिलां। दिल्ली वचपा आशिल्ल्या मायनिंग फोरमाच्या शिष्टमंडळाचें फुडारपण आपूण करतलो म्हणपाचें ताणें सांगलां। राष्ट्रवादी काँग्रेसीचे मुखेली केंद्रीय शेतकी मंत्री शरद पवार सोमारा आझाद मैदानार वचून गोवा मायनिंग लोकांच्या मंचाच्या आंदोलकांक मेळ्ळे। ह्या वेळार कामगार फुडारी क्रिस्तोफर फॉन्सेका, राष्ट्रवादी काँग्रेसीचे गोंयचे अध्यक्ष सुरेंद्र सिरसाट, आदले मंत्री जुजे फिलिप डिसोजा आनी हेर मानेस्त आसले। मायनिंग बंद जाल्ल्यान गोंयकारांचेर जी अवतिकाय आयल्या ती बाजू सुप्रीम कोर्टा मुखार केंद्र सरकारान मांडूंक जाय अशें शरद पवारान सांगलें। मामला सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम कोर्ट सुप्रीम आहे, त्याच्याबद्दल कोणालाही अनादर नाही, पण सुप्रीम कोर्टाच्या समोर इथल्या लोकांचं म्हणणं योग्य रीतीनं मांडणं ही जबाबदारी आहे आणि ती काळजी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने सुद्धा घ्यावी यासाठी आमचा प्रयत्न एन्व्हायरमेंट मिनिस्ट्री, मायनिंग मिनिस्ट्री, लेबर मिनिस्ट्री या सगळ्यांशी बोलून हा राहील। आशा आहे की त्या एफर्ट्समधनं सुप्रीम कोर्टाच्या पुढे योग्य भूमिका मांडली जाईल आणि मायनिंग वर्कर्सना न्याय मिळेल। मायनिंगाचेर निंबून आशिल्ल्या लोकां खातीर पॅकेज तयार करपाक कांयच अर्थ ना अशें शरद पवाराचें म्हणणें आसलें। पॅकेज कुठं असं देत नसतात। हल्ली एक फॅशन झाली, कुठे गेले की पॅकेज मागायचं। पॅकेजला काही अर्थ नाही, पण गोव्याच्या मुख्यमंत्र्यांची माझी यापूर्वी या मायनिंगच्या प्रश्नाच्यासाठी चर्चा झाली होती आणि असं दिसतं की इलिगल मायनिंगच्या संबंधीची गोवा गव्हर्नमेंटची काही भूमिका आहे आणि मायनिंगच्या बद्दल गोवा गव्हर्नमेंटची भूमिका ही एकदम निगेटिव्ह आहे असं आता दिसत नाही। पर्यावरण आनी मायनिंग मंत्रालयाक गोंयची परिस्थिती समजावन सांगपाचें काम आपूण करतलो अशें केंद्रीय शेतकी मंत्र्यान सांगलें। प्रुडंटा खातीर रिपोर्टर महेश गाडे आनी व्हिडिओ जर्नलिस्ट दिनेश करपे। गोंय विधानसभेत पास केल्ल्या लोकायुक्त दुरुस्ती विधेयकाक राज्यपालान मान्यता दिवची न्ही अशें आम आदमी पक्षान राज्यपाल भारतवीर वांचू कडेन मागलां। अरविंद केजरीवालाच्या आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारिणीचो वांगडी दिनेश वाघेलाच्या मुखेलपणा खाला पक्षाचे एक शिष्टमंडळ सोमारा राज्यपालाक राजभवनाचेर मेळ्ळें। 10 फेब्रुवाराक पक्षाचे गोंयांत जावपा आशिल्ले सभेक अरविंद केजरीवाल आनी प्रशांत भूषण येवपाचे आसात। गोंय विधानसभेन पास केल्ल्या लोकायुक्त दुरुस्ती विधेयकाक मान्यताय दिवची न्हय अशी विनवणी आम आदमी पक्षान राज्यपाल भारतवीर वांचूक सोमारा केली।
दिनेश वाघेलांच्या मुखेलपणाखाला आम आदमी पक्षाच्या एका शिष्टमंडळान सोमारा राजभवनाचेर वचून तांकां एक निवेदन भेटयलें. लोकायुक्त कायद्यात दुरुस्ती करपाची सुचोवणी निवृत्त न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डीन मुख्यमंत्री मनोहर पर्रीकाराक केल्ली काय कितें ह्या विशीं खुलासो मागपाची विनवणी तांणी राज्यपालांक केली. राज्यपाल श्री से मिलके आ रहे हैं. गोवा लोकायुक्ता बिल पे जो अमेंडमेंट गोवा सरकार ने किया है उसके संदर्भ में हम हमारी बात रखने के लिए उनके पास गए थे. उन्होंने हमें शांतिपूर्ण ढंग से, बहुत ही भाव से, बहुत ही इमोशन से सुना और अपने कंसर्न भी बताए और उन्होंने कहा है कि कानून की मर्यादाओं में रहते हुए जो कुछ हो सकता है वो जरूर करेंगे. आम आदमी पक्षाची एक जाहीर सभा 10 फेब्रुवारीक जावपाची आसा. अरविंद केजरीवाल आणि प्रशांत भूषण या सभेक येवपाची शक्यताय आसा. से विरोध करती है और इसके विरोध के लिए जो कुछ हो सकता है वो हम जरूर करेंगे. पूरे गोवा की जनता को जागरूक करने की कोशिश करेंगे. आने वाले दिनों में हमारे राष्ट्रीय कार्यकारिणी के बाकी के सदस्य श्री प्रशांत भूषण जी 10 तारीख को गोवा आ रहे हैं. हो सकता है अरविंद केजरीवाल जी और दूसरे कार्यकारिणी सदस्य भी गोवा का दौरा करेंगे और ये इश्यू हम पूरे गोवा के हर शहर में, हर गांव में उठाएंगे और लोगों को जागरूक करेंगे कि किस तरह से ये सरकार आपके मौलिक अधिकारों पे तराप मार रही है. प्रुडंटा खातीर महेश गाडी आणि दिनेश करपे. मराठी राजभास जावची म्हूण जागृताय घडोवन हाडपा खातीर SMS आनी फेसबुका वेल्यान मोहीम चलोवपाचो निर्णय सोमारा जाल्ले मराठी राजभाषा आंदोलनाचे सुकाणू समितीचे बसकेंत घेतलो. मराठीक राजभास म्हूण मान्यताय मेळची म्हूण 15 दिसां भितर 40 आमदारांक निवेदन दितले. कोंकणीवाद्यांनी ह्या आंदोलनाक तेंको दिवचो असो उलो समितीन मारला. अर्थसंकल्पीय अधिवेशनात राजभास दुरुस्ती विधेयक पास केलें ना जाल्यार आंदोलन आनी खर करपाची शिटकावणी समितीन दिल्या. असं ठरवण्यात आलं की मातृभाषा मराठीचा एक हितगट स्थापन करण्यात यावा आणि ह्या हितगटावर मराठीसाठी कार्य केलेले, मराठीच्या लढ्यात सक्रिय असलेले सर्व आजी माजी रथी महारथी, आजी माजी आमदार तसेच रथी महारथी जे मराठीचे खंदे पुरस्कर्ते आणि कार्यकर्ते आहेत त्यांचा समावेश या मराठी हित समितीमध्ये असावा आणि ही हित समिती मराठीचा दबाव गट आणि दबाव तंत्राने इथं या ठिकाणी कार्य करणार आहे. त्याचबरोबर एक दुसरा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आणि तो म्हणजे मराठीसाठी व भाषेसाठी कार्य करणाऱ्या महिलांचाही गट या ठिकाणी स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. सगळ्या 40 आमदारांना आम्ही निवेदन द्यायचं ठरवलं. येत्या 15 दिवसात हे निवेदन देणार आहोत. आपण कोकणी प्रेमी लोकांकडे पण जाऊ, त्यांचा पण आम्ही पाठिंबा घेऊ. त्या अधिवेशनात त्या मराठीला तिचं मानाचं स्थान देऊन हा जो वाद आहे तो कायमचा मिटवा. अन्यथा हा जो आता वाद जर मराठीला राज्यभाषेचं स्थान मिळालं नाही, तिचं हक्काचं स्थान तिला मिळालं नाही तर मात्र हे आंदोलन चिघळण्याची दाट शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आमचं काम चालू केलेलं आहे. जर तुम्हाला खरोखरच मराठीबद्दल प्रेम असेल, मराठी ही राज्यभाषा व्हायची जर तुम्हाला खरोखरच इच्छा असेल तर आमची विनंती आहे की येणार जो आम्ही तुम्हाला नंबर देणार आहोत आमच्या मोबाईलचा, त्या नंबरवर प्रत्येक मराठी प्रेमीने एक SMS आम्हाला करायचं की आपल्या नावासकट आणि पत्त्यासकट की आम्हाला मराठी राज्यभाषा व्हावी अशी मनापासून वाटते म्हणून हा तुम्हाला आम्ही SMS करत आहोत. ज्यामुळे आम्हाला आमच्या मागे किती लोकांची संख्या आहे, किती शक्ती आहे हे आम्हाला समजण्यात येईल. आणि तसेच त्यांना आणि परत विनंती करू इच्छितो की असाच एक मोबाईल तुम्ही मुख्यमंत्र्याच्या फोनवर करा. फेसबुक आमच्या अकाउंट पण ओपन केलेलं आहे. सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की त्या फेसबुकवरती तुम्ही सगळ्यांनी लाईक द्यायचं आहे. घेऊ एक व्यावसायिक विसरू.